श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर अन्याय करीत असल्याच्या निषेधार्थ गुरुवारपासून 45 कर्मचाऱ्यांनी प्राणांतिक उपोषणाला सुरुवात केली आहे। तुळजाभवानी मंदिर संस्थान कार्यालयासमोर आंदोलन सुरू आहे अशी माहिती राष्ट्रीय श्रमिक आघाडीचे अध्यक्ष यशवंतराव भोसले यांनी पत्रकार परिषदेत घेऊन दिली आहे। यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना भोसले म्हणाले की येथील कामगारांना शासनाच्या नियमाप्रमाणे किमान वेतन कायद्याप्रमाणे गेली 10 वर्षापासून दिले जात नाही। या कर्मचाऱ्यांची जबाबदारी कोणीही स्वीकारत नाही, तर या कर्मचाऱ्यांना कामावर नाही घेतल्यास मंदिर संस्थानच्या कार्यालयासमोर कोविड पार्श्वभूमीवर सामाजिक अंतर ठेवून प्राणांतिक उपोषण करणार असल्याचं यावेळी सांगण्यात आले। यावेळी दीपक पाटील, दिनेश पाटील, आकाश भोसले, दीपक पलंगे व कर्मचारी उपस्थित होते। तुळजाभवानी मंदिर संस्थान तुळजापूर या ठिकाणी गेली 10 वर्षापेक्षा अधिक काळ काम करत असलेल्या सुमारे 300 ते 325 कर्मचाऱ्यांचा प्रश्न गेली 2 वर्ष राष्ट्रीय श्रमिक आघाडी या आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही मांडत आहोत। सर्व कर्मचारी आमच्या संघटनेचे सभासद आणि सातत्याने माननीय या संस्थांचे अध्यक्ष जे आहेत ते माननीय जिल्हाधिकारी आहेत, व्यवस्थापक जे आहेत त्या तहसीलदार असून सर्व कारभार हा शासनाच्या अखत्यारीत आहे। शासनाचा संपूर्ण कंट्रोल या ठिकाणी आहे। असं असताना जे या ठिकाणी कर्मचारी काम करतायत गेली 10-10 वर्ष, खरं तर कंत्राटी ॲग्युलेशन ॲक्ट 1972 असं सांगतो की कायमस्वरूपी कामामध्ये तुम्हाला कंत्राटी कामगार लावता येत नाही, त्या सर्व कामगारांना तुम्हाला परमनंट करावं लागतं। दुर्दैवानं या ठिकाणी बेकायदेशीररित्या कंत्राटी कामगार भरलेले गेलेले आहेत असा आमचा दावा आहे आणि त्या संदर्भामध्ये आम्ही असिस्टंट कमिशनर लेबर कामगार खात्याकडे याबाबतची मागणी पत्र सादर केली आहे, तक्रार दाखल केलेली आहे की कामगारांना 13,000 वेतन किमान वेतन कायद्यानुसार असताना देखील या कर्मचाऱ्यांना 7,000 रुपये हे वेतन मिळत आहे। दर महिन्याला या कर्मचाऱ्यांच्या वेतनातून अपहार होतो आहे। आठवड्याला 1 दिवस सुट्टी द्यायला पाहिजे, सुट्टी दिली नाही त्याला कामावर बोलवलं तर डबल पगार दिला पाहिजे त्या कामावाला बोलवलेल्या 1 दिवसाचा। ते इथं न करता सिंगल पेमेंट तर म्हणजे सुट्टीच्या दिवशी कामाला बोलवलं जातं, हे 30 दिवस महिन्याचे काम करायचे आणि सुट्टीच्या दिवसाचं वेतन देखील दिलं जात नाही। ब्युरो रिपोर्ट, स्टार महाराष्ट्र न्यूज, तुळजापूर।